श्री स्वामी समर्थ सगळ्यांना तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे। तर आता येत आहे कोजागिरी पौर्णिमा। तर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत तर या दिवशी आपल्याला असे काय उपाय केले पाहिजे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदेल, लक्ष्मीचं आगमन होईल, आपल्या आयुष्यातले सगळे दुःख जाऊन आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी समाधान येईल। हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की असे आपण काय उपाय करायला हवेत। तर सगळ्यात पहिल्यांदा जी पौर्णिमा आहे, तुम्हाला कोणत्याच पौर्णिमेला जे तामसिक भोजन असतं ते तुम्हाला करायचं नसतं। तसेच आता बघूया की चंद्रग्रहण जर तुमच्या कुंडलीमध्ये कोणत्याही भावामध्ये चंद्रग्रहण दोष असेल किंवा चंद्रग्रहण असेल तर तुम्ही काय उपाय करायला हवा। तर या दिवशी तुम्हाला काय करायचं, जितकं होईल तितकं दुधाचं दान करायचं आहे, तुम्हाला दूध वाटप करायचं आहे। तसंच जितकं होईल तितकं जे पांढऱ्या वस्तू आहेत चंद्राच्या त्या देखील तुम्हाला दान करायचे। यामुळे तुमच्या कोणत्याही भावामध्ये जर चंद्रग्रहण दोष असेल तो निघून जाईल किंवा त्याचा जो असर आहे तो कमी होईल। तसेच मी तुम्हाला एक धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी सगळ्यात प्रभावी उपाय सांगणार आहे। तो म्हणजे काय करायचं, तर तुम्हाला काय करायचं, घुबडाचा पीस, जर तुम्हाला पांढऱ्या घुबडाचा जर पीस भेटला तर खूपच चांगली गोष्ट आहे, किंवा नॉर्मल तुम्ही घुबडाचा पीस आणू शकतो, तो तुम्हाला घरी आणायचा आहे, त्याची पूजा करायची आहे रात्रीच्या टायमिंगला आणि तो तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे। या एका छोट्याशा उपायाने जितके काही तुमचे लक्ष्मी संबंधित प्रॉब्लेम आहेत, धन संबंधित प्रॉब्लेम आहेत ते निघून जातील। स्वतः माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये असल्यासारखी गोष्ट आहे या एका छोट्याशा उपायाने। तर तुम्ही करून बघा। तुम्हाला या दिवशी काय करायचं आहे, जितकं होईल तितकं तुम्हाला सकाळी उठायचं आहे। त्यानंतर सकाळी उठल्यानंतर तुम्हाला पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आणि तिथे तुम्हाला पाणी अर्पण करायचं आहे। त्या पाण्यामध्ये थोडंसं दूध टाका आणि ते अर्पण करा। यामुळे देखील जी माता लक्ष्मी आहे ती तुमच्यावर प्रसन्न राहील। तसेच सफल दाम्पत्य जीवनासाठी तुम्हाला काय करायचं आहे, रात्रीच्या टायमिंगला दोघं नवरा बायकोने तुम्हाला चंद्राला दुधाचा अर्घ द्यायचा। तुम्ही थोड्याशा पाण्यामध्ये दूध घातलं आणि तो अर्घ दिला तरीही चालते, किंवा तुम्ही दुधाचा अर्घ देखील देऊ शकता, ते तुम्हाला करायचं आहे। धन, ऐश्वर, वैभव तर तुम्हाला काय करायचं आहे, लक्ष्मीनारायण मंदिरामध्ये जायचं आणि त्यांना तुम्हाला अत्तर जे असतं ते तुम्हाला अर्पण करायचं आहे। मंदिराच्या बाहेर अत्तर वगैरे अगरबत्ती वगैरे भेटून जातात, तर तुम्हाला अत्तराची एकदम छोटीशी बॉटल भेटली तर ती खूप चांगली गोष्ट आहे, ते तुम्हाला त्यांना अर्पण करायचं। यामुळे या उपायाने तुमच्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमी पडणार नाही, कधीही तुमच्या घरामध्ये लक्ष्मीची कमी होणार नाही। तसेच तुम्हाला काय करायचं आहे, श्री सुक्ताचं पठण देखील करायचं आहे। तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी जो प्रदोष टाइम होतो आपण त्या टायमिंगला जरी केलं तरी चालतं, दिवसातून तुम्हाला एक वेळेस तरी श्री सुक्ताचं या दिवशी पठण करा। तसेच तुम्हाला काय करायचं आहे, पानाचा जो विडा आहे तो तुम्हाला माता लक्ष्मीला अर्पण करायचा आहे। तुम्ही हा उपाय जर मंदिरात केला तर खूप जास्त चांगलं राहील, किंवा तुम्ही घरातल्या घरात करा, जमलं तर मंदिरात करा। यामुळे जी माता लक्ष्मी आहे ही तुमच्यावर प्रसन्न होईल, माता लक्ष्मीची तुमच्यावर कृपा होईल। तसेच या दिवशी तुम्हाला मी जसं सांगितलं तुम्हाला श्री सुक्ताचं पठण करायचंय, तसंच तुम्हाला लक्ष्मीचं स्तोत्र जे आहे त्याचं देखील तुम्हाला पठण करायचंय। एक एक वेळेस करा तरीही चालतं, पण नक्की पठण करा। तसेच मी अजून एक तुम्हाला उपाय सांगते की तुम्हाला ज्या 5 कवड्या असतात त्या तुम्हाला घरी आणायच्या आहेत, त्याला हळद आणि केसरचा टिळक करायचा आणि त्या तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे। हा उपाय देखील तुम्ही करू शकता, हा देखील खूप असा प्रभावी उपाय आहे। तर हेच होते काही छोटेसे उपाय, यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये जितके काही प्रॉब्लेम आहेत ते निघून जाते। फक्त भक्ती आणि श्रद्धा पाहिजे, ही तुम्ही तुमच्या मनामध्ये ठेवा, एक पॉझिटिव्हिटी ठेवा, एक सकारात्मक ऊर्जा तुमच्यामध्ये ठेवा। तर इथेच आपण हा व्हिडिओ संपवत आहोत। जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका।